Hello dear student, this is video on rapid revision for compounds containing nitrogen. बघा खूप साऱ्या मुलांना हे चॅप्टर थोडं डिफिकल्ट वाटतं बट इट्स व्हेरी सिम्पल. याच्यावरती एक तर क्वेश्चन ठरलेला आहे तो आपण डिस्कस करणारच आहोत आणि बाकीचे पण खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे जे मी आता या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. बघा मी तुम्हाला सपोज क्वेश्चन विचारला की माझ्याकडे हे 3 कंपाऊंड्स आहे, ऑल आर ॲरोमॅटिक अमाइन्स. आधी हे समजून घ्या की या चॅप्टरला आपण 2 पार्टमध्ये डिवाइड करणार आहे. एक असणार आहे नायट्रो अल्केन आणि दुसरं असणार आहे अमाइन्स. तर आपण नायट्रो अल्केन पण डिस्कस करणार आहे. त्यात सुद्धा एक क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे तो मी पुढे डिस्कस करणारच आहे. आता आपण ॲरोमॅटिक अमाइनबद्दल डिस्कस करूया. सपोज हे कंपाऊंड्स मला दिलेत 1 2 3 आणि मी तुम्हाला सांगितलं की अरेंज दिस 3 कंपाऊंड इन द इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ बेसिसिटी और डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ बेसिसिटी. बघा एखाद्या ॲरोमॅटिक कंपाऊंडची बेसिसिटी डिसाईड करायची या टाईपचा क्वेश्चन विचारला पण गेला, तुम्ही चेक करू शकता. आता याच्यामध्ये बघा एक सिंपल पॉईंट मी तुम्हाला सांगतोय. आता हे जे कंपाऊंड आहे ऑल आर ॲनिलीन, एस और नो. ॲनिलीनला CH3 ग्रुप NO2 ग्रुप आपण अटॅच केले. महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जेव्हा ॲरोमॅटिक अमाइन्सला, लक्षात घ्या मी काय सांगतोय, जर एखाद्या ॲरोमॅटिक अमाइन्सला इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप प्रेझेंट असेल लाईक CH3 OCH3 देन देर इज अ इंक्रीज इन द बेसिक स्ट्रेंथ, बेसिसिटी वाढते. अँड इफ देर इज अ प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप लाईक NO2 हॅलोजन सायनाइड SO3 COH या टाईपचे ग्रुप कुठले आहेत, इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप. ॲरोमॅटिक कंपाऊंडला जर इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप अटॅच असेल तर त्या ॲरोमॅटिक कंपाऊंडचं बेसिक स्ट्रेंथ काय होते, कमी कमी होते. लक्षात घ्या मी आय एम टॉकिंग अबाउट अमाइन, ॲरोमॅटिक अमाइनबद्दल मी बोलतोय. मग आता मला एक सांगा, समजा हे 3 कंपाऊंड तुम्हाला ठरवायचे की कोणाची बेसिक स्ट्रेंथ जास्त आहे. तर आता पहिला कंपाऊंड तुम्ही बघा, या सगळ्यांमध्ये कॉमन काय, बेन्झीन NH2 बेन्झीन NH2 बेन्झीन NH2. पण जो काही बदल होणार आहे ते या दोघांमध्ये बदल होणार आहे. आता फक्त तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे की यांची प्रॉपर्टी माहिती पाहिजे. CH3 मी आत्ता सांगितलंय हा इलेक्ट्रॉन डोनेटिंग आहे. इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर इंक्रीज होतं बेसिक स्ट्रेंथ, ठीक आहे ना, म्हणजे याची बेसिक कॅरेक्टर जास्त असेल. NO2 ग्रुप आहे, NO2 ग्रुप इज इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप, एस नो. इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप फॅमिलीमध्ये टाकलंय NO2 ग्रुप. आता NO2 असल्यामुळे बेसिक स्ट्रेंथ कमी होते, याची बेसिक स्ट्रेंथ वाढते बिकॉज ऑफ CH3, याची बेसिक स्ट्रेंथ कमी होते बिकॉज ऑफ NO2. एक जास्त बेसिक आहे, एक कमी बेसिक आहे, पण हा मधला जो कंपाऊंड आहे त्याच्याकडे कुठलाही ग्रुप नाही आहे, त्यामुळे त्याची बेसिसिटी पहिल्या आणि तिसऱ्याच्या मध्ये असणार आहे. म्हणजे सगळ्यात जास्त बेसिक कोण झाला, हे पहिलं कंपाऊंड, त्याच्यानंतर असणार आहे हे सेकंड आणि मग ते लास्ट असणार आहे. दिस इज लेस बेसिक, दिस इज मोर बेसिक. आता चेक करा, मी तुम्हाला 2 एक्झाम्पल दिलेत. हे 2 एक्झाम्पल ऑब्झर्व करा. ॲनिलीनला CH3 अटॅच आहे, अगेन ॲनिलीन CH3. CH3 बद्दल मी आत्ताच बोललो, CH3 इज इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप. इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर बेसिक कॅरेक्टर वाढतं. पण आता या दोघं एक्झाम्पलमध्ये इलेक्ट्रॉन डोनेटिंगच आहे. मग कुठला जास्त बेसिक असेल ते आपल्याला आता ठरवायचं आहे. पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, नीटला विचारला जाईल, 4 मार्क मिळून जातील, ठीक आहे. बघा आता या केसमध्ये काय महत्त्वाचं माहिती का, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप आहे नो डाऊट, इथे पण इलेक्ट्रॉन डोनेटिंग आहे, इथे सुद्धा इलेक्ट्रॉन डोनेटिंगच आहे. पण जर तो पॅरा पोझिशनला असेल, दिस इज ऑर्थो मेटा अँड पॅरा पोझिशनला जर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर त्याची बेसिक स्ट्रेंथ वाढते, त्याला आपण स्ट्रॉंग बेस म्हणू शकतोय. त्याच्यामुळे हे पहिलं कंपाऊंड कसं असेल, स्ट्रॉंग बेस ॲज कम्पेअर्ड टू दिस सेकंड कंपाऊंड. मी मागचा एक पॉईंट तुम्हाला सांगितला होता की जर एखाद्या ॲरोमॅटिक कंपाऊंडला, ॲरोमॅटिक अमाइनला इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप असेल तर बेसिक स्ट्रेंथ कमी होते, बरोबर ना. पण आता इथे दोघंही इलेक्ट्रॉन विड्रॉइंगच आहे, NO2. पण आता दोघांमध्ये ठरवायचं आहे की यातला स्ट्रॉंग बेस कोण आणि वीक बेस कोण आहे. मग त्याला महत्त्वाचा पॉईंट काय सांगतो, लक्षात घ्या. बघा दिस इज ॲट पॅरा पोझिशन अँड दिस NO2 इज ॲट मेटा पोझिशन. मेटा पोझिशनला जर इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप असेल तर बेसिक कॅरेक्टर वाढतंय. देअरफॉर दिस इज स्ट्रॉंग बेस अँड दिस इज लेस बेसिक. बघा या टाईपचे क्वेश्चन्स मी तुम्हाला कन्फर्म सांगतोय की CETला विचारला जाऊ शकतोय, नीटला पण हा क्वेश्चन विचारला जाईल. 4 मार्क्स मिळतील नीटला क्वेश्चन आला तर. टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट डिस्कस करूया. बघा मी तुम्हाला एक बोर्डवरती एक्झाम्पल दिलेत, त्यांची तुम्हाला बेसिक स्ट्रेंथ डिसाईड करायची, विच इज मोर बेसिक, विच इज लेस बेसिक. इंक्रीजिंग डिक्रीजिंग ऑर्डरला या टाईपचा क्वेश्चन विचारला जातो. फर्स्ट कंपाऊंड, सेकंड, थर्ड अँड फोर्थ. तुम्हाला ठरवायचं की यांच्यामध्ये सगळ्यात जास्त बेसिक कोण असणार आहे. बघा मी तुम्हाला आधीच एक पॉईंट क्लिअर केला आहे की जर ॲनिलीन किंवा त्याला आपण ॲरोमॅटिक अमाइन म्हणू, ॲरोमॅटिक अमाइनला जर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप प्रेझेंट असेल तर ऑब्व्हियसली बेसिक कॅरेक्टर वाढतं. पण प्रॉब्लेम असा झाला की हा सुद्धा इलेक्ट्रॉन डोनेटिंगच आहे, इलेक्ट्रॉन डोनेटिंग, दिस इज इलेक्ट्रॉन डोनेटिंग, त्यामुळे कन्फ्युजन झालं. आता मग आता तुम्हाला मी एक पॉईंट क्लिअर केला होता की बघा हे पहिले जे 2 एक्झाम्पल आहे याच्यामध्ये सबस्टिट्यूएंट इज ॲट पॅरा पोझिशन. ही पोझिशन कुठली आहे, पॅरा पोझिशन आहे, आणि ही पोझिशन कुठली आहे, मेटा पोझिशन आहे. आत्ताच आपण पॉईंट डिस्कस केला होता की पॅरा पोझिशनला जर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप प्रेझेंट असेल, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ॲट पॅरा पोझिशन इज
मोर बेसिक, आत्ताचाच पॉईंट आहे, त्यामुळे हा जास्त बेसिक आहे याच्यापेक्षा. आता आपण या दोघांबद्दल बोलूया. ठीक आहे, हे दोन कंपाऊंड आहे, याच्याकडे इलेक्ट्रॉन डोनेटिंग आहे ऑर्थो पोझिशनला आणि याच्याकडे कुठलाही ग्रुप नाहीये. पॉईंट काय सांगतो बघा, एव्हरी ऑर्थो इज लेस बेसिक दॅन ॲनिलिन. जर एखाद्या ॲनिलिनला ऑर्थो पोझिशनला जर एखादा इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर काय असतो, इट इज लेस बेसिक ॲज कम्पेअर टू ॲनिलिन. मग बघा आता या केसमध्ये बघितलं, या ॲनिलिन ग्रुपच्या ऑर्थो पोझिशनला इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप आहे आणि तो इलेक्ट्रॉन ग्रुप जर ऑर्थो पोझिशनला असेल तर तो लेस बेसिक असतो. कोणाशी कम्पेअर केलं तर ॲनिलिन सोबत कम्पेअर केलं तर. याचा अर्थ हा लेस बेसिक झाला आणि हा मोर बेसिक झाला. तर हा ट्रेंड मी असा ठेवतोय. आता कम्पेअर करायचे फक्त या दोघांमध्ये. बघा नेहमी लक्षात घ्या, तर इथे मेटा पोझिशनला एखादा सबस्टिट्यूएंट आहे आणि इथे कुठलाही सबस्टिट्यूएंट नाही आहे, तर मेटावाल्यालाच आपण प्रायोरिटी देतोय. मग या दोघांचं जर आपण बेसिसिटी कम्पेअर केली तर याची बेसिसिटी जास्त असते. हा जो क्वेश्चन आहे तर या टाईपचा क्वेश्चन तुम्हाला सीईटीला तर विचारला जाऊ शकतोय, हा क्वेश्चन तुम्हाला नीटला पण विचारला जाईल, हे लक्षात ठेवा. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि रिझन पण लक्षात ठेवा एक्झामसाठी. चला आता आपण हे ॲरोमॅटिक अमाईनबद्दल डिस्कशन केलं. आता मी डिस्कशन करणार आहे अल्किल अमाईनबद्दल. ठीक आहे, आता अल्किल अमाईनमध्ये सुद्धा तुम्हाला बेसिक ट्रेंड डिसाईड करायचा आहे, त्यावरती सुद्धा एक्झामला क्वेश्चन विचारले गेले आहेत. तर बघा याच्यामध्ये खूप महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला डिस्कशन करतोय, प्रत्येक पॉईंट यातलं महत्त्वाचं असणार आहे. बघा मी तुम्हाला काय केलं आहे की काही अमाईन्स दिलेत. दिस इज अमोनिया, दिस इज प्रायमरी अमाईन. एकच अल्किल ग्रुप आहे म्हणजे कुठला झाला, प्रायमरी अमाईन. 2 अल्किल ग्रुप सेकंडरी अमाईन, 3 अल्किल ग्रुप टर्शरी अमाईन. ठीक आहे, आता हे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाईन आणि अमोनिया या चारींमध्ये आपल्याला डिसाईड करायचे बेसिसिटी जास्त कोणाची आणि कमी कोणाची. प्रत्येक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. यातला पहिला पॉईंट मी डिस्कस काय करतो बघा, बेसिक स्ट्रेंथ ऑर्डर मी तुम्हाला सांगितली. टर्शरी अमाईन आर मोर बेसिक दॅन सेकंडरी दॅन प्रायमरी दॅन अमोनिया. हा सिंपल ट्रेंड आहे, इझिली MCQ विचारातील लगेच मार्क मिळतील. पण लक्षात ठेवा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय आहे की हा ट्रेंड तेव्हाच व्हॅलिड आहे जेव्हा हे सगळे कुठल्या स्टेटला प्रेझेंट असतील, गॅसेस स्टेटला प्रेझेंट असेल. त्यामुळे तुम्हाला एक्झामिनर इथे ट्रॅप करणारच आहे. एक्झामिनरने जर गॅसेस वर्ड वापरला असेल तर तुम्हाला या ट्रेंडचा विचार करायचा आहे. पण तिथे जर ॲक्वेस मीडियम शब्द वापरला असेल तर कम्प्लिटली ट्रेंड चेंज होणार आहे. मग एक्झामिनर इथेच तुम्हाला ट्रॅप करणार, तुमचे मार्क इथे जातील. मग ते ॲक्वेस स्टेटला काय असतं ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा हा सेकंड पॉईंट मी डिस्कस करतोय. हा सेकंड पॉईंट जो आहे तर आपण याच्यामध्ये काय बोलतो आहे की हे अमाईन जे आहेत, प्रायमरी असेल, सेकंडरी असेल किंवा टर्शरी असेल, हे आपण ॲक्वेस स्टेटला घेतोय. आणि ॲक्वेस स्टेटला म्हणजे काय की अमोनिया असेल किंवा प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाईन असेल, यांना आपण वॉटरमध्ये ॲड केलंय. मग आता वॉटरमध्ये ॲड केल्या होतं काय की दोन फॅक्टर तिथे वर्क करताय. पहिला फॅक्टर जो असेल तो सॉल्वेशन म्हणजे काय, जेव्हा अमोनिया किंवा अमाईन्स वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात तेव्हा हायड्रोजन बॉन्डिंग वर्क करतं, त्याला आपण सॉल्वेशन ऑफ आयन म्हणू शकतोय. आणि सेकंड फॅक्टर जो असेल तो असेल इंडक्टिव्ह इफेक्ट, म्हणजे एखादा ग्रुप इलेक्ट्रॉन देतोय की इलेक्ट्रॉन घेतोय. हे दोन पॉईंट म्हणजे बघा सॉल्वेशन ऑफ आयन आणि इंडक्टिव्ह इफेक्ट, हे दोन पॉईंट आता डिसाईड करणार आहे की बेसिसिटीचा ट्रेंड काय असणार आहे. मग आता हे दोन पॉईंट बद्दल मी डिस्कशन करतोय. पहिला पॉईंट बघा काय, बेसिक स्ट्रेंथ ऑर्डर, प्रायमरी अमाईन इज मोर बेसिक दॅन सेकंडरी अमाईन दॅन टर्शरी अमाईन. हा ट्रेंड झाला वरच्याचं कम्प्लिटली ऑपोजिट. पण लक्षात घ्या हा ट्रेंड फक्त कधी व्हॅलिड असतो, जेव्हा एक्झामिनरने शब्द कुठला वापरला असेल, ऑन द बेसिस ऑफ इंडक्टिव्ह इफेक्ट. मग इंडक्टिव्ह इफेक्टच्या बेसिसवरती जर डिसाईड करायचं असेल तर हा ट्रेंड कन्फर्म, डोळे झाकून आन्सर लिहून टाकायचं. पण एक्झामिनरने जर क्वेश्चन विचारला असेल ऑन द बेसिस ऑफ कंबाईन इफेक्ट म्हणलं असेल, कंबाईन इफेक्ट म्हणजे समजून घ्या की कंबाईन इफेक्ट म्हणजे काय असतं, सॉल्वेशन ऑफ आयन आणि इंडक्टिव्ह इफेक्ट दोघांचाही विचार केला तर आता ट्रेंड चेंज होतोय आणि हा खूप अनएक्सपेक्टेड ट्रेंड आहे. याच्याच ट्रेंडवरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाईल, लक्षात ठेवा. बेसिक स्ट्रेंथ ऑर्डर, टर्शरी अमाईन आर मोर बेसिक, सेकंडरी अमाईन आर मोर बेसिक दॅन टर्शरी अमाईन विच इज मोर बेसिक दॅन प्रायमरी अमाईन. बघा हा अनएक्सपेक्टेड ट्रेंड आहे. हा तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही कंबाईन इफेक्टचा विचार करता. कंबाईन इफेक्टचा विचार करता म्हणजे तुम्ही सॉल्वेशन ऑफ आयनचा विचार करताय आणि इंडक्टिव्ह इफेक्टचा सुद्धा विचार करताय. ज्या मुलांचं सॉल्वेशन ऑफ आयन, इंडक्टिव्ह या कन्सेप्ट क्लिअर नसतील तर ठीक आहे, तुम्हाला थेरीमध्ये जाण्याची आता आवश्यकता नाही आहे. पण ॲटलिस्ट शब्द तर लक्षात ठेवा. जर तुम्हाला फक्त इंडक्टिव्ह इफेक्ट दिला असेल तर ट्रेंड हा आहे, कंबाईन इफेक्ट असेल तर हा ट्रेंड आहे. आणि जर हे दोघेही ट्रेंड कधी असतात माहिती का, जेव्हा त्याला आपण कशामध्ये ॲड केलंय, वॉटरमध्ये, ॲक्वेस मीडियममध्ये ॲड केलंय. आणि हा ट्रेंड कम्प्लिटली चेंज होतोय कुठल्या स्टेटला, गॅसेस स्टेटला.
गॅसेस स्टेटमधला ट्रेंड वेगळा आहे, ॲक्वेसमधला वेगळा आहे. ॲक्वेसमध्ये सुद्धा 2 पार्ट आहे. एक आहे फक्त इंडक्टिव्ह इफेक्टवरती आणि दुसरा आहे कंबाईंड इफेक्टवरती. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे.